नमस्कार. आज आपण करणार आहोत कोबी पराठे आणि त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघू. हॅलो, नमस्कार. मालवणी कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत कोबीचे पराठे आणि त्यासाठी लागणारं साहित्य हा कोबी आपण किसून घेतलेला आहे, गव्हाचं पीठ, चण्याचं पीठ, तूप, कोथिंबीर, लसूण, मिरची, आलं, कांदा, जिरं, हळद, लाल तिखट, जिरा पावडर, गरम मसाला, चाट मसाला आणि मीठ. चला मग आता आपण कृती करू. आपण आता कोबी घेतलेला आहे, त्यामध्ये पीठ घालूया. चण्याचं पीठ, कांदा, जिरं, हळद, लाल तिखट, जिरा पावडर, गरम मसाला, चाट मसाला आणि मीठ हे सुद्धा घालून घेऊया. तूप घालूया आणि हे आता आपण मिक्सरला लावून ते वाटून घेऊ. आलं, लसूण, मिरची ही आपण दरदरीत वाटलेली आहे, हे बघा, ही घातली आणि कोथिंबीर. आणि आता हे आपण चांगलं मळून घेऊया. आपण आता पराठा लाटून घेऊया. हा कोबी केलेलं आहे. तव्यावरती थोडं तूप घालूया. पराठा त्यावर घालूया. हा खरपूस असा चांगला भाजून घ्यायचा. तोपर्यंत आपण दुसरा लाटून घेऊया. बघा, आपला हा भाजून तयार आहे. आता आपण त्याला चांगलं तूप लावूया. हा दोन्ही बाजूने छान भाजून घेतलेला आहे बघा. मस्त झाला आहे खरपूस. तसंच आपण हा दुसरा करूया. आपले हे कोबी पराठे आणि दही तयार आहे. ही कृती आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चला, बाय.